बाबीच्या झाडाखाली जायची. शाळा सुटली की मी शेजारच्या बाबीच्या झाडाखाली जायची आणि पिवळी फुले ओटी भर वेचून आणायची. कानात कर्णफुलांप्रमाणे घालायची, हातात पायात दोऱ्याच्या सहाय्याने बांधायची, तळहात तळपाय सारं पूर्ण धर्म करून टाकायची. माझ्या सहित सारा अंगण पिवळं झालेलं पाहून आजी रागवायची आणि म्हणायची किती हौस गं तुला पिवळं म्हणायची. काळ गेला आजीसोबत पिवळ्या फुलांची मखमल घेऊन काटेरी बाबूळ माझ्या पदरीत ठेवून काटेरी